नलावडे वस्ती बिटरगाव तालुका करमाळा जिल्हा सोलापूर इथं संध्याकाळी 6 वाजता तो जो नरभक्षक बिबट होता त्या बिबटला मारल्याचं कळतंय। उद्यापर्यंत त्याचे डिटेल्स रिपोर्ट येतील, परंतु मंडलिक धवलसिंह मोहिते पाटील तावरे अशा सर्व लोकांपैकी आता त्याचं डिटेल उद्या येईल। परंतु जर हे झालं असेल तर दुर्दैवानं ही बाब करायची वेळ आलेली आहे। परंतु एवढा बिघडलेला बिबट त्याच्यावरती ऍक्शन घेण्यात आलेली आहे आणि मायबाप जनता जनार्दन आमच्या इकडचीही बळे नागनाथ गर्जे आणि भापकर अशी तीन दोन महिला एक पुरुष आमच्या पंचायत समितीचे सदस्य आणि एक मुलगा आमच्या इथला भासा हे सर्व आणि अथर्टीचे 4 आपेगावचे वडील आणि मुलगा छोटी छोटी मुलं हे आणि करमाळ्यातली 3 ही सगळी माणसं मग फुंदे असतील शिंदे आणि ती छोकरी आपल्या 9 वर्षाची मुलगी धुळ्याची या सगळ्या कुटुंबांना जी काही दुःख सहन करण्याची पाळी त्यांच्यावरती आलेली आहे हे दुर्दैव आहे। शालन भोसले यांची वाचा म्हणजे आवाज कायमस्वरूपीचा गेलेला आहे। बिबट मारल्याचं म्हणजे अत्यानंदाने वगैरे नाही, परंतु दुर्दैवानं त्याला मारण्याची वेळ आलेली आहे बिघडल्यामुळं। कारण जाता जाता सुद्धा त्यांनी मारणाऱ्यांच्यावरती अटॅक केला अशा प्रकारची बातमी कळते। ग्राउंड रियालिटीला थोडासा आम्ही बोलण्यामध्ये सुद्धा वेळ लावलेला आहे, कारण कन्फर्मेशन करून घेणं थोडस आवश्यक असते अशा काही बाबीमध्ये। फार लवकर प्रतिक्रिया देणं हे चुकीचं होतं, म्हणून आता पूर्ण कन्फर्मेशन केल्याच्या नंतर आणि उद्यापर्यंत तर DNA चाचणीचे सुद्धा रिपोर्ट त्याचे येतील पुण्यावरनं। आणि परंतु इकडे तोच बिबट पाहिलेले आणि तिथं मेल्याच्या नंतर पाहिलेले लोक कन्फर्मली सांगताय तोच बिबट आहे। त्या बिबटावरती दुर्दैवाने ही वेळ त्या ठिकाणी आलेली आहे आणि माझं लोकांनाही सांगणं आहे की आता सुटकेचा निश्वास टाकायला हरकत नाही, परंतु जी माणसं गेलेली आहे त्यांच्या प्रति दुःख व्यक्त करण्याच्या पलीकडं या क्षणी मी तरी स्वतः काही करू शकत नाही। परंतु जे धैर्य म्हणजे आमच्या तेलन साहेब इथले सरसाट साहेब औरंगाबादची टीम त्याच्यानंतर अमरावतीची टीम आणि बाहेरून आलेली पुण्याची काही मंडळी माणिकटोक परिसरातली काही मंडळी यांनी जे धैर्य दाखवलं आणि शेवटपर्यंत मंडलिक याच्यातले महत्वाचं व्यक्तिमत्व त्याच्यानंतर ज्यांनी तावरेंची ऑर्डर काढली मोहिते पाटील त्या ठिकाणी त्यांचे सहकार्य म्हणून आले या सर्वांनी जे धैर्य दाखवलेलं आहे हे एवढी सोपी गोष्ट नाही आहे, खूप अवघड गोष्ट आहे। परंतु ती गोष्ट आता संपलेली आहे। मायबाप जनता जनार्दनालाही विनंती आहे की लोकांनी अगदी मॉर्निंग वॉक सुद्धा बंद करून टाकलेले तर ते
सुरू करावेत आणि जनता जनार्दनाला विनंती आहे की इतर बिबटांना त्रास कृपया देऊ नका. इतर बिबट हा शक्यतो मॅनकाइंड वरती अटॅक करत नाही आणि जे काही बिबट या बिबट्याच्या प्रतापामुळे उचलून नेण्यात आलेले आहेत तर जर त्यांचे पख पाय आणि हे जर निर्दोष आढळले तर त्या इतर बिबटला सुद्धा सोडून देण्यात यावं अशा प्रकारची या ठिकाणी विनंती करतो आणि जनतेला या ठिकाणी आमच्या परिसरातल्या बीड जिल्ह्यातल्या विशेषतः शेजारच्या नगर जिल्ह्यातल्या सर्वांना विनंती आहे की आता थोडंसं मन म्हणजे सुटकेचा निश्वास